विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे समोर स्मरणचित्र दिसत आहे, स्मरणचित्राचा विषय आहे वृक्षदिंडी. हे स्मरणचित्र इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा 2023 या वर्षी परीक्षेमध्ये विचारलं होतं. त्याचं रेखाटन आपण पहिल्या भागामध्ये केलेलं आहे आणि या दुसऱ्या भागामध्ये आपण त्यास रंगकाम करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर मी शीतल कुमार गोरे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करू. आजचं हे स्मरणचित्र आपण कलर पेन्सिल या माध्यमामध्ये रंगवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कलर पेन्सिल हे माध्यम वापरायला सोपे आहे, पण कमी वेळेमध्ये तुम्हाला ते स्मरणचित्र पूर्ण करता आलं पाहिजे. त्यासाठी नियमित सराव करताना जर तुम्ही पेन्सिल वापरण्याचा सराव केला तर तुमचं वेळेत चित्र चांगल्या प्रकारे पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे आपला जर पेन्सिलचा सराव असेल तर या कलर पेन्सिल आपण तिथे वापरायचे आहेत, अन्यथा इतर कलर माध्यम वापरले तरी चालते. वॉटर कलर वापरून त्याला जर कलर पेन्सिलने शेडिंग केली, हे माध्यम देखील मिक्स माध्यम देखील तुम्हाला चांगलं इफेक्ट देण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. याची व्हिडिओ चॅनलवर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक या नावाने मी एक पुस्तकाची निर्मिती केलेली आहे. हे पुस्तक तुम्हाला दोन्ही परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असं ठरणार आहे, दिशादर्शक असं ठरणार आहे. हे पुस्तक नक्की घ्या. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे सुबक रेखाटने, आकर्षक रंगीत चित्रांचा खजिना आणि त्याचबरोबर QR कोड असलेलं हे भारतातलं एकमेव असं चित्रकलेचं पुस्तक आहे. जो घटक तुम्ही अभ्यासणार आहात त्याच्या शेजारी QR कोड आहे आणि तो QR कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला त्याचा व्हिडिओ तिथं पाहायला मिळणार आहे. हे या पुस्तकाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. ते पुस्तक जरूर खरेदी करा. विद्यार्थी मित्रांनो, हे पुस्तक तुम्हाला जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये अवेलेबल होणार आहे, विकत मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आता इथे मी हा जो एक मुलगा आहे तो आधी मी तुम्हाला कलर करून दाखवणार आहे आणि मग बाकीचे आपण कलर करायचे आहेत. पहा, आता मी ऑरेंज कलरची कलर पेन्सिल घेतलेली आहे आणि या चित्रावर डाव्या बाजूने प्रकाश आलेला आहे, त्यामुळे हा भाग इथे मी असा व्हाईट ठेवलेला आहे. या पद्धतीने शक्यतो स्मरणचित्र रंगवत असताना स्किन कलरचं काम एका वेळेसच करायचं आहे. त्याने तुमची वेळेची बचत होणार आहे. आता हा जो ब्राऊन आहे तो ब्राऊन कलर मी सावलीसाठी म्हणजेच या हाता पायांची जी शेडिंग आहे त्यासाठी घेतला. या पद्धतीने आता इथे आपल्याला ब्ल्यू कलरचा शर्ट दाखवायचा आहे. आणि हा जो डार्क आहे ब्ल्यू, त्याने आपण पॅन्टचा कलर दाखवणार आहोत आणि यावर या पद्धतीने काम करणार आहोत. थोडा ब्ल्यू वर आपल्याला जांभळा कलर देखील फिरवायचा आहे. त्यानंतर हा जो बेल्ट आहे तो ब्लॅक पेन्सिलने दाखवायचा. जे शूज आहेत त्याला देखील ब्लॅक कलर द्यायचा आहे. ही कृती तुम्हाला एकदम फास्ट करायची, कारण की रंगकामासाठी तुमच्याकडे फक्त अर्धा तास किंवा पाऊण तासाचाच वेळ आहे. त्यामुळे ही कृती काय करायची आहे, झटपट करायची आहे. ही जी कॅप आहे ती मी अशी रेड करतोय. त्यावरील जे डिटेल्स आहेत, आपल्याला जसा वेळ मिळेल, आपल्याकडे वेळ किती शिल्लक राहील यानुसार त्यावरचं डिटेल जे आहेत
ते नंतर काढायचे आहे. सुरुवातीला आपलं टार्गेट एक असणार आहे की हे चित्र पूर्ण रंगवायचं आहे. जर चित्र रंगवायचं अपूर्ण राहिलं आणि आपला पेपर जर जमा झाला तर अपूर्ण चित्र हे परीक्षेमधून बाद होतं, म्हणजे त्यामध्ये तुम्ही काय व्हाल, नापास व्हाल. त्यामुळे चित्र शक्यतो पूर्ण रंगवायचा प्रयत्न करा. या पद्धतीने आपण हा एक जो व्यक्ती आहे त्याचं रंगकाम पूर्ण केलं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे व्यक्ती आपण रंगवणार आहोत. आता मी मागचं जे स्काय आहे ते कलर करतोय.
अशा पद्धतीने कलर पेन्सिलमध्ये एकदम झटपट असं हे चित्र आपण रंगवून पूर्ण केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.